जगाचा अनुभव आणखी आपण जग जगाचा अनुभव आता आपला मग जेवढा अनुभव येतो आहे तेवढा प्रकृतीचा आहे. पुरुष जो आहे तो फक्त दृष्टा आहे. क्रियेमध्ये त्याचा काही भाग नाही, हालचालीमध्ये त्याचा काही भाग नाही. आता तो पुरुष आहे त्याला आपण आपल्या ओळखी कसा तो पण पुरुषी क्षणा प्रकाशमान झालो नाही तो पण हा सर्व प्रकृतीचा नाच थैथयात चालू आहे. कायेमध्ये मी पुरुष आहे स्त्री आहे ही नावं आहे की प्रकृतीची नाव आहे, कायेची नाव आहे, देहाची नाव आहे. सद्गुरु ज्याला मी म्हणू तो या पत्ता आहे, तो या गुणातला नाही. त्या प्रकृतीला तुला तीन गुण असं नाव दिलेलं आहे. पण ती वागते मी वागते प्रकृती काही त्याच्यातली ओळख देण्याकरता सूर्य आणि अंधार, सूर्य आणि काळो, दिवस आणि रात्र असा एक उल्लेख दाखवता. रात्र हे अज्ञान अंधार आहे आणि सूर्य हे ज्ञान आहे. जेव्हा दुर्गतीने ज्ञान प्रकाश होतो तेव्हा अंधारूपी रात्र नशी होते. रात्र अंधार आहे, अंधार म्हणजे रात्र आहे. गुरुकृपेचा जेव्हा प्रकाश होतो तेव्हा अंधार म्हणजे रात्र, रात्र म्हणजे अज्ञान. आपण असे नसून असे आहे असे मानले गेले होते ते आपण आकार रूप नसून आकार रूप आपण आहे असे निश्चित मानले गेले. ही माया, ही प्रकृती आणि हे अज्ञान दोन्ही आहे, पण त्याचा मेळ नाहीये. दिवस आणि रात्र ह्याचा त्याचा मेळ नाही. तसा पुरुष आणि प्रकृती ह्याचा मेळ नाही. पुरुष जण गुप्त रूपे राहिला आहे, प्रगत रूपे आहे ती प्रकृती आहे. आणि त्या प्रकृतीचा अनुभव म्हणून याला एक दुर्ग म्हणजे किल्ला असं नाव दिलेलं आहे. त्याचं रक्षण करणारा अभिमान अहंकार असं नाव दिलेलं आहे. काया दुर्गाचे रक्षण करणारा, काया दुर्ग चालवणारा. अभिमान म्हणजे अहंकार. साधा असा त्याचा असा आकार हे आपले रूप आहे असं मानून जो आहे, देह आकार हे आपले रूप आहे असे मानून जो आहे, असे जो मानतो आहे असे मानतो आहे तोपर्यंत तो अहंकार आहे. आणि तो रात्र आहे, दिवस पलीकडे आहे. दिवस जेव्हा प्रकाशमान होईल तेव्हा रात्र अज्ञान आणि अज्ञान म्हणून असलेला अहंकार, अहंकार म्हणून आपण असलेला आकार आपण नवे अशी खात्री होईल. देह आकार देहाचे रूप म्हणजे आपण नवे अशी खात्री होईल. अशी खात्री होईल तेव्हा स्त्री पण नवे, आपण पुरुष पण नवे अशी खात्री होईल. देह आकार आहे हाच अहंकार म्हणजे असा मी आहे, आकार मी आहे म्हणजे देहरूप मी आहे अशी जी खात्री झाली आहे प्रत्येक जीवात तोच अहंकार आहे. पण गुरुचा प्रकाश जेव्हा तिथे प्रकाशमान होईल तेव्हा काही प्रयत्न न करता, काही हालचाल न करता सूर्योदय झाल्याबरोबर रात्र अदृश्य होते. गेली ती आली कोणाला दिसत नाही, रात्र गेली की आली कोणाला दिसतही नाही. सूर्यप्रकाश झाल्याबरोबर काळोख नाहीसा होतो. तसं गुरुप्रकाश झाल्यानंतर ज्ञानाची अंधकारमय अहंकार अदृश्य होतो. तेव्हा वाटतो हा पाहता असा रूप नाही आहे. अकल्पणे मानलेले आहे. काय आहे आपलं रूप आहे, काय आहे आपलं रूप माणूस मानलेला आहे. हा प्रकृतीचा गुण आहे आणि त्या गुणाने अधिकार तिथे घेतलेला आहे. काय आपलं रूप आहे त्याला अहंकार असे नाव दिलेलं आहे. रूप आहे असे लोक आहे तो म्हणजे ते अज्ञान आहे. आकार म्हणजे स्त्रीवा पुरुष नाही आणि आकार नसताना स्त्री पुरुष नाही. आकाराचे अंतर्यामीचा जो भगवान आहे, प्रकाशवान आहे, तो ज्ञान सूर्य आहे. त्याचा प्रसाद मिळेपर्यंत आकारच आपण आहे असे मानून, स्त्रीवा पुरुष आपण आहे असे मानून तो व्यवहार करतो आणि त्याच ओळखीने त्याचे प्राण सोडतो. ज्या ओळखीने प्राण सोडला म्हणजे तो पुन्हा
प्रकृतीमध्ये राहिला, मायेमध्येच राहिला, मायेच्या बाहेर जाऊ शकत नाही. पुरुष या स्मरणाने या आठवणाने तुम्ही जे जे काही कराल तो प्रकृतीचा गुण आहे आणि तो केवळ अज्ञान म्हणजे अंधार म्हणजे अज्ञान आहे. फक्त ऐकून घ्या. स्त्रीवार पुरुष आपण हे तुमचे स्मरण, ही तुमची आठवण, ही तुमची ओळख, हे तुमचे ज्ञान व्यर्थ आहे. हे ज्ञान काही उपयोगाचे नाही. सूर्योदय झाल्यानंतर काळोखाचा काही उपयोग नाही. काळोख तुम्हाला काही अडचण करू शकत नाही. तसे काय आहे माझे रूप नव्हे असा तुमच्या अंतर्यामी ज्ञानाचा म्हणजे ओळखीचा निश्चयाचा जेव्हा निश्चय होऊ लागेल तेव्हा अज्ञानंदकाळ म्हणून असलेली प्रकृती, दुसऱ्या शब्दाने माया, आपण कधीच होत जाणवावी लागत नाही, जाणवावी लागत नाही. सूर्योदय झाल्यानंतर भयंकर काळोखी रात हटवावी लागत पाहिजे. नाहीशी झालेली दिसते पण कुठे गेली काय गेली हे पण नाही. का दाखवत रे ती नित्य आहे. अंधार हा नित्य आहे. सूर्यप्रकाश झाल्यानंतर सूर्यप्रकाश नाही म्हणजे अंधार, अंधार सत्य आहे. आणि अंधार म्हणजे आपल्या देहरूपाने सेवा पुरुष आपण. अंधार म्हणजे काळो, काळो म्हणजे अज्ञान. पण ते कोण? जो सेवा पुरुष आपण अशी आपली कल्पना आहे. आपल्याकरता हे अज्ञान आहे, प्रकृती आहे, हा काळोख आहे. अनुभव तुम्हाला आहे पुढे. भगवान प्रकाशमान आहे. ज्ञान हे माझे रूप आहे. ज्ञानाला, त्या ज्ञानाला छबी नाही. कोणत्याही ज्ञानाला छबी आहे. तिखट, आंबट, खारट, गोड या स्वादाला छबी आहे का? पदार्थाला आहे. पदार्थाला रूप आहे पण पदार्थातील गुणाला रूप नाही. कोणत्या ते तुम्ही पाहिले, त्याला तुम्ही पाहून आले, ते तुम्हाला दिसले. हे काय त्याला पाहिले पाहिले किंवा दिसले ज्ञान झाले. पण ते ज्ञान दाखवा म्हणजे दाखवता येईल का? शब्दानं सांगेल आमचं असं कसं. पण ते त्याला पाहिल्याचे ज्ञान तुम्हाला दाखवता येईल का हे ज्ञान आहे म्हणून? तसे तुम्ही आहात या ज्ञानाला छबी नाही म्हणजे रूप नाही, आकार नाही. आकार रूप नाही असे जे आहे याच्यामध्ये त्याला भगवान म्हटलेला आहे, वासुदेव म्हटलेला आहे, देवातील देवरूप म्हटलेला आहे, ईश्वर म्हटलेला आहे, ब्रह्म म्हटलेला आहे. आणि हे ब्रह्म म्हणजे तुम्ही असल्या ते ज्ञान जेव्हा ओळखले, कोणी ओळखले ज्ञानाने, ज्ञानाला ओळखले तेव्हा काय आपले रूप आहे तो विसरला. आत्मज्ञानाने आपण असल्याच्या ज्ञानाने आपणाला आपण जेव्हा ओळखले तेव्हा काय आपले रूप आहे विसरला. आता त्या वेळेला काय आपले रूप आहेत हे विसरल्याबरोबर अहंकार गेला. वगैरे हे अहंकार गेला. भाव सुद्धा न मानताना अहंकार आकार आपले रूप ही कल्पना गेली. आता ही कल्पना गेली म्हणजे तो ठाणेदार दुर्गाचा नष्ट झाला. इकडे शब्द म्हणून अळून टाकला. परंतु केवळ मानलेला आहे तो अहंकार. शरीर हे माझे रूप आहे हे मानल्याने आहे. त्याचे रूप आहे हे वास्तविक खरं प्रत्येकाला कळत आहे. जेव्हा प्राण काया सोडतो तेव्हा शरीर सोडतो तेव्हा त्याच्यातून तो गेला असं जे काय वाटते तो कोण आहे? तिथे असलेला आत्मा म्हणजे आपण. आपण म्हणजे काय आहे ते गेले नाही. प्राण दिला नंतर जाणतात आणि प्राण दिला हे जाणल्यामुळे तो गेला असं म्हणतात. पण आत्मा ज्ञान स्वरूप असल्यामुळे तो गेला नाही, आला नाही. प्राण गेला, काया निर्जीव झाली, कायाने तो अदृश्य केली, अग्नी झाली, पण सापड झाला. आत्मा आला ना गेला. ऐकून ठेवा. जसे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण या देहाचे 4 देह करतलेले आहे. केवळ देहाच्या ओळखीच्या भागातून वेगळं होण्याचा वास्तविक देह म्हणून काही नाही आहे. देह खातो ते जे अन्न आहे ते अन्नाच्या सत्वाचा आकारच जे आहे. अन्नाच्या सत्वाचा आकार जे आहे म्हणून आकारामध्ये अन्नाचा गुण जसे साखरेचा गुण गोड
तसं अन्नाचा आत्मगुण जाणीव ज्ञान आहे. अन्नाच्या रसाचा गुण म्हणजे सत्वाचा गुण. कळते पण आहे, अन्नाचा गुण आहे. अन्नाचा गुण अन्नाचा रस असेपर्यंत जाणवत. अन्नाचा रस संपला तर तो गुण जाणवत नाही. हा सुद्धा प्रकृती धर्मामध्ये येतो, मूळ मायेच्या प्रकृती गुणामध्ये येतो आहे. अन्नाचा गुण म्हणजे जसे ते दुधातील तत्व दही कडवल्यानंतर लोणी कडवल्यानंतर तूप नंतर म्हणतात, तसे ते अन्नाचे तत्व आहे. आणि त्या सत्वाचा गुण ते आपल्या तेजाने तिथे पुस्तक पावलेलं आहे, झालेलं आहे. आणि ते तेजवाद असेपर्यंत आपण आहे असे ध्यानात असतो. आपण असल्याचे आपल्या ध्यानात असते. हा त्या अन्नाच्या सत्वाचा गुण आहे. हा त्या अन्नाच्या सत्वाचा गुण आहे. आता आपण असल्याचे आपल्या ध्यानात असते. तेव्हा तुम्ही रुपये छबी आहे म्हणा तर आकार नाही. त्या साखरेच्या गोळीला जसा गोळीला आकार नाही, रूप आहे काय? साखरेचा पाक ओळखता, पाक म्हणून त्याला रूप आहे. पण पाकात असलेला गुण म्हणून जे ज्ञान, गोड हा गुण, गोडी हा गुण त्याच्यात आहे, त्याला दर्शन रूप आहे का? तसे काय आरोप सत्वाची, काय सत्वाचा गुण कोणालाही आपण असे दर्शनितो. तसे काय आरोप सत्वाची, काय सत्वाचा गुण कोणालाही आपण असे दर्शनितो. आणि आपण असे दर्शवितो तेव्हा त्याच्यातून ते सत्व निर्माण झालंय. पंचभूतातून ते सत्व निर्माण झालेलं आहे. भूमी रूपामध्ये ते असते, भूमीच्या रूपाने सत्व संचय झालेला आहे. मग तिथे तण गवत म्हणजे त्याला म्हणा भाताची जात, गव्हाची जात, बाकीची फळे फुले झाड झाडवणं, या सर्वांचा उपयोग मनुष्य प्राणी करतो, इतर प्राणी करतो आपल्या परीने. आणि त्याच्यामध्ये जो रस निर्माण आहे खाल्लेल्या अन्नामध्ये, त्या रसामध्ये हा गुण आहे. आपण असल्याचे ध्यानात असणे. जोपर्यंत रस शुद्ध आहे तोपर्यंत काया व्यवस्थित, इंद्रिय व्यवस्थित, सगळं काय त्याच्यामध्ये त्या रसामध्ये जेव्हा दोष निर्माण होतो तेव्हा आजार जेव्हा आला, हा काही आजार आला तेव्हा मनाला सुद्धा आजार येतो. आजार आल्यानंतर त्याच्या मनाला काही व्याधी, आणखी मनाला आधी म्हणतात. आधी म्हणजे मानसिक दुःख आणि व्याधी म्हणजे काही दुःख म्हणजे खाल्लेल्या अन्नामध्ये जो बिघाड झाला असेल तो. त्याला वैद्य डॉक्टर त्या पदार्थात जाणतात आणि त्याच्यावर उपचार करतात. बिघाड झाल्यावर तो बाजूला करतात. पुन्हा तो सावधपणे मन आणि काया अस्वस्थ होते. आता स्वस्थ नाही, आता काही दुखाव वगैरे नाही, तेव्हा मनाला पण त्रास नाही. आगे आणि व्याध हा गुण प्रकृतीचा गुण आहे. असं सांगायचं कारण काय आहे? मुद्दा प्रकृती. आता ते तो सत्व म्हणजे आहे, अन्नातील सत्व, दुधातील सत्व, हे कायारूप झालेलं आहे. आणि कायारूप सत्वामध्ये सत्वाचा भाग होतो. आपण असले की याद, आपण असले की आठवण, आपण असले की जाणीव, आपण असल्याचे ज्ञान. प्रकृतीचा गुण आहे, मायेचा गुण आहे, आत्मरूप नव्हे. हे गुरुकृपेने कळते तेव्हा तो प्रकृती धर्म प्रकृतीचे फूल झालेलं. हे गुरुकृपेने कळते तेव्हा तो प्रकृती धर्म प्रकृतीचे फूल झालेलं. त्या सत्वाचा गुण तुम्हाला तुम्ही असल्याची जाणीव देतो. आणि जाणीव दिल्यानंतर जाणीव होते म्हणून ती जाणीव तुम्ही देहाच्या रूपाने मानता. देहाच्या रूपाने जोपर्यंत मानता तोपर्यंत मला मरण आहे. सत्वामध्ये क्रियागुण आहे, वागणे. सत्वाच्या अंतर्यामी वागणे हा गुण आहे. आणि वागण्याचा अभिमान घेणे, खाते गमन केले, मी आमचे केले, मी तंत्र केले, गुण आहे. तर पण सत्वाचाच गुण आहे. हा सत्वाचाच गुण आहे. सत्वाचा गुण आपण याचे जाणीव देणार आहे. आणि ती जाणीव म्हणजे आपण वृत्त, आपण बातमी. आणि ती बातमी जी वागते त्याला वृत्ती म्हणतात, मन म्हणतात. आणि त्याचा
कधी बघत नाही. आणि ते गुण त्याशिवाय कधी कळणारच. आपल्याला जाणवतं इथं काय आहे, तसं तिकडे ते खेड्यापाड्यात बघितलेलं आहे. ओकार येते ओकार येते ओकार येते. अरे बघ बघ गोष्टी जर अंगावर चढलेली असली तर त्याला ओकार येईल. गोष्टी जनावरांच्या अंगावर त्याला अंगावर चढली तर ओकार येते. आता ही गोष्टी तिथे चिकटलेली आहे, काढायला निघत नाही. म्हणजे त्याला ओकार येईल. तसं याच्यामध्ये तो सत्वाचा गुण तुम्हाला तुम्ही आहात ते दर्शवितो. तुमच्या असे कणकडे आहे गुण तुम्हाला तुमच्या असलेले उच्चरितो. तर गुण तर तुम्ही आपण मानतच नाही. पण गुण ज्या रसामध्ये असतो ते शरीर आपल्या रूपायचं, शरीर आपल्या रूपायचं असं मानता तोपर्यंत तुम्हाला जन्म मरणाची आहे असं त्याला हे माहिती नाही. त्याला मरण कबूल नाही, जन्म कबूल नाही, म्हणून मरण कबूल नाही. आणि ते जो सांगितलेलं आहे प्रत्यक्ष अनुभवाने, जेव्हा तुम्ही काया नव्हे कायाची चैतन्य ज्ञान आपण आहे, त्याला ईश्वराचं नाव आहे, देवाचं नाव आहे, भगवानाचं नाव आहे. परंतु त्रिगुणातील सत्वगुण आहे. त्रिगुणातील सत्वगुण कोणालाही आपण असल्याची जाणीव देतो, जग असल्याची जाणीव देतो, त्याची जाणीव देतो व्यवहार करून. पण व्यवहार करणारे आपले जसे दोन हात, तसेच रज आणि रजोगुण आणि तमोगुण हे कार्य करतात. ज्ञानी जेव्हा ज्ञानाला जाणतो तेव्हा क्रियाधर्मामध्ये हालचालीमध्ये वागण्यामध्ये आपण आहे म्हणत. तसंच हे पदार्थ दिसतात दगड माती म्हणजे आपण नव्हे. गुरुकृपा होऊन त्याला त्यांनी आपण ज्ञानाला जाणतो म्हणजे हा सत्वाचा गुण आहे. तसं गोष्टी चिकटलेली आहे म्हणून ओकार येतो. हा सत्वाचा गुण आहे. सत्वाचा गुण आहे म्हणून आपण असल्याचे जाणवतो. सत्वाचा गुण आहे म्हणून आपण असल्याचे जाणवतो. ज्याला जाणवते तर तो गुणापैकी नव्हे, गुणातीत आहे. काय सांगायचं आहे कारण काय? हा प्रकृती गुण आहे, प्रक्रिया गुण आहे, आत्मरूप मध्ये आकार हेच माझे रूप आहे. ही कल्पना हाच अभिमान म्हणजे तो अहंकार आहे. आकार नाही तेव्हा अहंकार नाही, आकार आहे म्हणून अहंकार आहे असा न्याय हा त्याचा. आकार हे माझे रूप आहे हा त्याचा निश्चय आहे, त्याचा मान आहे. त्याच्यावर प्रकृती थोड्यावरली आहे. परंतु जेव्हा गुणकृपेने आकार माझे रूप मध्ये आकार अन्नाचा आहे, आणखी अन्नाचा गुण आपण असल्याची जाणीव देतो आहे. पण अन्न मी नव्हे आणि अन्नाचा गुणही मी नव्हे असं जेव्हा ओळखतो तेव्हा तो दुर्गापलीकडे गेला, अहंकारापलीकडे गेला, जन्मापलीकडे गेला, मरणापलीकडे. त्याला होणे जाणे लागत नाही, पण गुरुकृपेची गरज आहे. सगळं कर्म क्रिया आपल्या अंगावर घेतो अहंकार. तेव्हा हे माझे रूप आहे कल्पना, तेव्हा माझे रूप आहे खात्री, तेव्हा हेच माझे रूप आहे निश्चय. हा तो दुर्गीचा राखणदार अहंकार आहे. त्याला निर्मयता आली आहे. मग त्याच्यामध्ये सर्व भोग नाना प्रकारचे अंकधर्म आशा इच्छा वासना हे सर्व विषय त्याच्यामध्ये भरलेले आहे. त्याच्यामध्ये तो वावरतोय. देहाचे रूप, देहाचे आठवण, देहाचे स्मरण, देवरूप ही आपली खात्री, हेच आपल्या रूपाची खात्री, हाच अहंकार. आणि त्याच्यामध्ये सर्व विषय हिंगणा घालताय. जेव्हा देहा पण नवं ओळखलं जाईल, तेव्हा तिन्ही गुण आपण नव्हे ओळखलं जाईल, तेव्हा जगातील आशा इच्छा वासना अदृश्य होत. परंतु देहाचा आचरण तो म्हणतोय, मग देहा पदार्थ आहे, परंतु सत्व आहे, सत्व आहे तिथे त्याच्यामध्ये नाना प्रकारच्या आशा इच्छा वासना भरलेले आहे. आकार आहे म्हणतो मी देहरूप आहे. गुण म्हणतोय, गुण तो सत्वाचा आहे, सत्व नव्हे आपण. सत्व गुण आपण काय? तेव्हा कधी तुम्हाला कळेल सत्व आपण नव्हे, सत्व म्हणजे काय हे सुद्धा कळेल. तेव्हा सत्व आपण नव्हे, सत्वाचा गुण आपण नाही. सत्व आपण नव्हे, सत्वाचा गुण आपण नव्हे, म्हणून हे जाणणारा गुण म्हणतात. गुण रहित आकार रहित त्याला जन्म मरणानंतर आहे कुठे? होते याच्या करता योग्य आज्ञा पाळावी. प्राणापलीकडे नाम मंत्र सारखं चालू ठेवावा. प्राणापेक्षा गुरुने दिलेल्या नाम मंत्राला त्याच्या एवढ्या त्याच्यात आतमध्ये प्रकाश निर्माण होईल. आणि तो गुणच नंतर माफीचा शास्त्री का बोलू नये. माफीचा सर्व मग आपण सांगतो तसा हा गुण ज्याने हे सर्व बळकावले होते. अहंकार सुद्धा तोच बनला होता.
तो मातीच्या साखरेसारखा सगळी तुम्हाला ज्ञान करू लागेल. त्या ज्ञानाचे साक्षी तुम्ही व्हाल, पण ते ज्ञान नाही, पण ते विज्ञान परब्रह्म. शब्दाचे अर्थाचे गुण, अर्थाचे प्रेरणा, क्रिया अशी वापरू नका. ही तुमची खात्री आहे, हे प्रत्यक्ष आहे, परंतु तो देहांकाराचा गुणधर्म आहे. अन्न अन्नसत्वाचा त्रिगुणात्मक गुणधर्म आहे. तो वास्तविक तुमचा त्याचा संबंध काही नाही आहे. अजून तुम्हाला होतो